नमस्कार, काहीतरी स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोकणी पद्धतीचे कोंबडे वडे। आता यासाठी मी कोणत्याही पद्धतीची भाजणी करणार नाही, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल। चला आपण आधी कोंबडी वड्यासाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया। इथे मी तांदूळ घेतलेले आहेत। हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून फॅन खाली वाळून घेतलेले आहेत। हे बघा, एकदम कडकडीत असे वाळवायचे आहेत। मी साधारण इथे 1.5 किलो तांदूळ घेतलेला आहे। आता त्यामध्ये 1 वाटी हरभऱ्याची डाळ आपण घालून घ्यायची आहे। हे 4 चमचे मी बडीशेप घेतलेले आहे। 1 ते 1.5 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे। आता ही डाळ चांगली मिक्स करून घ्यायचंय। हे जे आपण सगळं साहित्य घेतलंय ते, आणि हे आपण गिरणीवर दळून आणायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे मी गिरणीवरून दळून आणलेलं आहे। तुम्हाला घरच्या मिक्सरवर वाटायचं असेल तर तुम्ही वाटू शकता। आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया। चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये। आता यामध्ये आपण 1 चमचा हळद घालून घेऊया। आता हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं। हे पीठ आपल्याला आदल्या दिवशी मळायला लागतं। जेव्हा आपल्याला वडे करायचे असतात तेव्हा हे पीठ आपल्याला आदल्या दिवशी मळायचं असतं। आता हे आपण गरम पाण्याने मळून घ्यायचं आहे। थोडं थोडं करून आपण हे पीठ मळून घेऊया। आता हे पीठ आदल्या दिवशी का मळावं लागतं, कारण हे आपल्याला आहे ना आंबवायचं असतं थोडंसं, मग वडे आपले चांगले फुगतात आणि खुसखुशीत चांगले होतात। हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे। असं घट्टसर पीठ मळायचंय। आता आपण आहे ना हे रात्रभर आपण हे असं झाकून ठेवणार आहोत। आता हे आपण झाकून ठेवूया एका पातेल्यामध्ये। चला तर मग आपण हे आता रात्रभर झाकून ठेवूया। आता कोंबडी वडे म्हणलं तर झणझणीत चिकन रस्सा हा आलाच। तर चला आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे अशा प्रकारे चिरलेला कांदा घेतलेला आहे। हा असा मोठा मोठा कांदा चिरलेला आहे। 1 चमचा मगज बी घेतलेले आहे। इथे डाळ घेतलेला आहे 1 चमचा। इथं मी लवंग घेतलेले आहे 4 ते 5, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, आणि हे खोबरं, सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, आणि कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे 1 इंच, आणि दालचिनी घेतलेली आहे। तर चला आपण हे आता भाजून घ्यायचं आहे। चला, एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊ। हे बघा, तेल टाकून घेतले आपण त्यामध्ये। आता यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया। हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय लालसर होईपर्यंत। हे बघा, या प्रकारे आपण हे परतून घेऊ। हे बघा, खोबरं आपलं परतून झालेलं आहे चांगलं। आता हे आपण काढून घेऊया। आता यामध्ये कांदा घालून घेऊया। यातच आलं लसूण हे घालून घेऊया आपण। आता हे चांगलं परतून घेऊया। हे टाकता। हे बघा, आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे। आता आपण हा काढून घेऊया। आता यामध्ये आपण मगज बी, डाळ आणि जे खडे मसाले घेतलेत आपण 2 प्रकारचे ते टाकून घेऊया। हे जास्त भाजायचं नाहीये, हे थोडंसं तेलात परतून लगेच काढायचंय। गॅस बंद करूया आपण।
आता हे काढून घेऊया। आपलं सगळं साहित्य आता भाजून झालंय। आता हे वाटायचं आहे। आधी खोबरं आणि हे जे डाळे आहेत ते सगळं वाटून घ्यायचंय आणि नंतर आपण कांदा वाटून घेऊया। हे बघा, अशा प्रकारे मी हे बारीक वाटून घेतलेलं आहे। याच प्रकारे वाटायचंय। यामध्ये कोणत्याही प्रकारचे तुकडा राहता कामा नये। आता हे बघा, इथं चिकन घेतलेलं आहे, त्याला हळद, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट लावून घेतलेली आहे। आता आपण फोडणी देऊन घेऊया याला। आता एक पातेले घेतले आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, ते चांगलं गरम करून घेतलंय। आता हे चिकन जे आपण मॅरिनेट केलंय ते मध्ये घालून घेऊया। हे चांगलं परतून घ्यायचं आहे। हे बघा, आता आपलं चिकन परतून झालंय। आता त्यावर आपण झाकण ठेवून घेऊया। त्या झाकणात मी पाणी घेतलेलं आहे, ज्याने की आपलं चिकन चांगलं वाफेल। आता आपलं चिकन मुरलंय। आता यामध्ये आपण हे पाणी वरचं ओतून घेऊया। हे बघा, ह्याला तिचं पाणी सुटलंय। आता यामध्ये हे पाणी ओतून घेऊया। हे एवढंच पाण्यात शिजवायचंय। आता एक कढई घेतली आहे। आता आपण मसाला परतून घेऊया जोपर्यंत आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत। आता यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे। आता जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो घालून घेऊ यामध्ये। आता हा परतून घेऊया चांगला। आता मसाला आपला परतून झालाय। यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया। काळा मसाला घरगुती 2 चमचे घालायचा आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता। आता यामध्ये 1 चमचा चिकन मसाला घालून घेऊ। आता हे चांगलं मिक्स करून पुन्हा एकदा परतून घेऊया। आता यामध्ये मीठ आणि हळद का नाही घातली, कारण की आधी चिकनला आपण मॅरिनेट करताना घातली होती, त्यामुळे आता आपण नाही घालणार आहोत। आता हा मसाला चांगला परतून झालाय। चला आपण बघूया चिकन शिजलंय का। हे बघा, आपलं चिकन शिजलेलं आहे पूर्णपणे। आता आपण पुढचे प्रोसेस करून घेऊ। आता जो मसाला आपण परतून घेतलाय तो मसाला आता यामध्ये आपण घालायचा आहे। हे बघा, या प्रकारे हा मसाला घालून घेऊ सगळा। आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण। हे बघा, किती छान कलर दिसतोय आपल्या चिकनचा। तुम्ही बघू शकता कशी तर्री आली आपल्या चिकनला, किती सुंदर असा कलर ही आला आहे। आता ज्या कढईत आपण मसाला परतलेला त्याच कढईत गरम पाणी करायला ठेवलं होतं, तेही आपण आता यामध्ये ओतून घेऊया। हे बघा, किती छान कलर दिसतोय आपल्या चिकनचा रस्स्याचा। आता हा रस्सा आपण चांगला उकळून घेऊया। हे बघा, हे चांगलं उकळलेलं आहे। आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली। हे बघा, किती छान आपलं चिकन तयार झालेलं आहे। आता गॅस बंद करून घेऊया आपण। आता आपलं चिकन तयार झालेलं आहे। चला आपण आता कोंबडी वडे तळून घेऊया। हे बघा, आपलं रात्रभर पीठ भिजलेलं आहे, हे चांगलं आंबलेलं आहे आणि आता आपण वडे करायला सुरुवात करूया। हे बघा, इथं एक कापड घेतलेलं आहे। अशा प्रकारे सुती कापड घ्यायचंय आणि ते असं भिजवून घेतलेलं आहे। आता आपण आहे ना वडे करूया। हा असा गोळा घेतलेला आहे पिठाचा। आता हे थापून घ्यायचंय पाण्याच्या सहाय्याने। हे बघा, या प्रकारे अलगद थापायचं। जास्त जाड आणि पातळ दोन्ही नाही करायचं, मध्यम आकाराचं ठेवायचं हे। जर तुम्हाला कापडाच्या सहाय्याने जमत नसेल तर तुम्ही प्लास्टिकचे
बॅग सुद्धा घेऊ शकता किंवा प्लास्टिकचा पेपर सुद्धा घेऊ शकता। आता याला मध्यभागी होल करून घेऊया। हे बघा या प्रकारे। आता आपण हा वडा तळून घेऊया। वडा तयार झालेला आहे आपला। का या प्रकारे आपण वडा काढून घेतलाय। हा तळून घेऊया। तेलात आपण तो वडा टाकून घेऊया। हे बघा या प्रकारे अलगद सोडायचा आहे। जर तुम्ही नवीन असाल तर एकदम काळजीपूर्वक करा। हे बघा वडा कसा टम्म फुगलाय आपला। याच प्रकारे तुम्ही नक्की बनवा वडे, खूप आवडतील तुम्हाला। हे बघा किती छान दिसतोय आपला वडा। आता आपण पलटून घेऊया। हे बघा किती छान तळला गेलेला आहे। हे बघा दोन्ही बाजूने अगदी खरपूस भाजलेला आहे हा। आता आपण हा काढून घेऊया। असंच लालसर आपल्याला तळून घ्यायचा आहे। एकदम सुरेख रंग आला आपल्या वड्यांना। हा आता काढलेला आहे आपण वडा। तुम्ही बघू शकता किती छान आपला टम्म फुगलेला आहे वडा। अशाच प्रकारे आपण सगळे वडे करून घेऊया। आपण अजून एक वडा करून घेऊया। असा अलगदपणे थापायचा। आता आपण मध्ये याला होल करून घेऊया। आता हे बघा या प्रकारे काढून घ्यायचं आहे। आता आपण हा तळून घेऊया। जर हे पीठ रात्रभर आपण असं ठेवलं ना, मग असे फुगतात आपले वडे। हे बघा कशी फुगून वर आलाय आपला वडा। याच प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा। हे बघा अगदी डोनट सारखा फुगलेला आहे आपला वडा। याच प्रकारे आपण सगळे वडे तळून घेणार आहोत आणि आपण नंतर सर्व करूया। तुम्ही बघू शकता आपले कोंबडे वडे आणि चिकन रस्सा किती छान दिसत आहे। एकदम सुंदर अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। थँक्यू।